नमस्कार, मी श्री सुशील अनंत म्हात्रे, संचालक म्हात्रे क्लासेस पेझारी अलिबाग। आपण बेसिक मॅथ्सची सिरीज चालू केलेली आहे। ज्या मुलांचं बेसिक कमकुवत आहे त्या मुलांसाठी आपण बेसिक मॅथ्सची सिरीज चालू केलेली आहे। तो आता पाठ आपण बोर्डवर बघूया। बघा, आपण आता बेसिक मॅथ्समधला 14वा पाठ बघतोय। पॉइंटचं नाव आहे ट्रायंगल। ट्रायंगल म्हणजे त्रिकोण। मग त्रिकोण म्हणजे काय बोलतोय? बोला, तीन बाजू असलेली क्लोज फिगर। तीन बाजू असलेल्या क्लोज फिगरला आपण ट्रायंगल म्हणतो। एक ए बी बाजू आहे, ए सी बाजू आहे, बी सी बाजू आहे, त्या बंद आहेत, क्लोज आहेत, मग अशा फिगरला काय म्हणतो आपण? ट्रायंगल। अशा फिगरला म्हणतो आपण ट्रायंगल। मग ट्रायंगलच्या प्रॉपर्टी कोणकोणत्या आहेत? ट्रायंगलच्या प्रॉपर्टी कोणकोणत्या आहेत? एक, पहिली प्रॉपर्टी, तीन साईड्स आहेत आणि तीन अँगल्स असतील। ट्रायंगलला तीन बाजू आहेत आणि तीन अँगल असतील। पहिला भाग, पहिली प्रॉपर्टी काय बोला? इट हॅज थ्री साईड्स अँड थ्री अँगल्स। दुसरं काय बोलता येईल? बोला, तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते। त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असेल? 180 अंश, 180 असते। हे 70 अधिक 50 म्हणजे 120 आणि हे 60 म्हणजे 180। त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते। आता तिसरा भाग, कोणत्याही दोन बाजूंची बेरीज, द सम ऑफ टू साइड्स, सम ऑफ टू साइड ऑलवेज ग्रेटर दॅन थर्ड साइड। त्रिकोणाच्या दोन बाजूंची, कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या पेक्षा जास्त असली पाहिजे। मग आपण बाजू घेतली ए बी सी, मधले ए आणि बी बाजू घेतली, त्यांची बेरीज सी पेक्षा मोठी पाहिजे। बाजू साइड ए आणि सी घेतली तर ए प्लस सीची किंमत बी पेक्षा मोठी असली पाहिजे। किंवा बी आणि सी घेतात का? बोला, बी प्लस सीची किंमत ए पेक्षा मोठी असली पाहिजे। म्हणजे त्रिकोणाच्या दोन बाजूंची बेरीज, कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी पाहिजे। भले ती ए प्लस बी ग्रेटर दॅन सी, ए प्लस सी ग्रेटर दॅन बी, किंवा बी प्लस सी ग्रेटर दॅन ए। पहिलं का बघा, त्याला तीन बाजू आहेत, तीन कोण आहेत, तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 असते, 180 अंश असते। दोन कोण, दोन बाजूंची बेरीज ही का बोला? तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी असते। इथं पण मोठी आहे आणि इथेही मोठी आहे। आता जनरली आपण कोण घेतला? ए बी सी। मग कॅपिटल ए कोणासमोरची बाजू आपण स्मॉल ए घेतो, कॅपिटल बी कोणासमोरची बाजू आपण स्मॉल बी घेतली, आणि कॅपिटल सी कोणासमोरची बाजू आपण स्मॉल सी घेतली। ए कोणासमोरची बाजू स्मॉल ए, बी कोणासमोरची बाजू स्मॉल बी, आणि सी कोणासमोरची बाजू स्मॉल सी। आता ही बाजू घेतली आपण 6, ही बाजू घेतली आपण 5, आणि ही बाजू घेतली आपण 4। मग सगळ्यात मोठा अँगल कोणता? 70। मग 70 कोणासमोरची बाजू सगळ्यात मोठी असेल? 70 कोणासमोरची बाजू सगळ्यात मोठी असेल म्हणजे साईड अपोजिट टू लार्जर अँगल इज लार्जेस्ट। साईड अपोजिट टू लार्जर अँगल इज लार्जेस्ट। मग कोण मोठा अँगल आहे? ए। ए ची किंमत किती बोला? 70। मग ए कोणासमोरची बाजू कुठली बोला? स्मॉल ए, ती किती बोला? 6, ही सगळ्यात जास्त असेल। मोठ्या कोणासमोरची बाजू मोठ्या कोणासमोरची बाजू ही मोठी असते। ही झाली चौथी प्रॉपर्टी। पहिली प्रॉपर्टी काय? तीन बाजू तीन कोण। दुसरी काय? तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180। तिसरी बाजू काय बोला? दोघांची बेरीज तिसऱ्यापेक्षा जास्त असते। चौथी, ए कोणा मोठ्या कोणासमोरची बाजू मोठी असते। आता बघा पुढेच पाचवी प्रॉपर्टी बघा। एक्सटेरियर अँगल हा इज इक्वल टू काय बोला? सम ऑफ इंटेरियर अपोजिट अँगल। आता ट्रायंगल कोणता आहे? बोला ए बी सी। ए बी सी त्रिकोणाचा ई हा एक्सटेरियर अँगल आहे। मग या ईची किंमत, या एक्सटेरियर अँगलची किंमत करणारा या दोन करणारा इंटेरियर अँगलच्या बेरजे इतकी असते। मग या ईची किंमत आहे, काय किंमत आहे? 110 प्लस का बोला 30। मग किती आली किंमत? ई 110 प्लस 30 किंमत आली 140 अँगल ई। म्हणजे एक्सटेरियर अँगलची किंमत
इट्स का बोला अपोजिट इंटेरियर एंगल्स, इंटेरियर एंगल कुठले बोला 110 आणि का बोला 110 आणि का बोला 30। पुन्हा बघा एक्सटेरियर एंगल ची बेरीज इट्स सम ऑफ का बोला इंटेरियर एंगल, मग कुठे बोला ए प्लस सी म्हणजे 110 अधिक 30, मग एंगल ई ची किंमत आली 110 प्लस 30 बरोबर किती आलं 140। आपल्या पुन्हा बघा ट्रायंगल म्हणजे काय, ट्रायंगल म्हणजे तीन बाजूंची करणाऱ्या क्लोज फिगरला ट्रायंगल म्हणतात। ट्रायंगलची प्रॉपर्टी तीन बाजू तीन कोण, दुसरी प्रॉपर्टी तिघांची तिन्ही अँगलची बेरीज किती असते 180, तिसरी प्रॉपर्टी कोणत्याही दोघांची बेरीज तिसऱ्यापेक्षा मोठी असते, चौथी प्रॉपर्टी मोठ्या कोणासमोरचा मोठ्या कोणासमोरची बाजू मोठी असते, पाचवी प्रॉपर्टी एक्सटेरियर अँगलची बेरीज ही इंटेरियर अँगलच्या बेरजे इतकी असते। ट्रायंगल म्हणजे काय, तीन साईड असलेली क्लोज फिगर। प्रॉपर्टी थ्री साइड्स थ्री अँगल। सेकंड प्रॉपर्टी तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते। तिसरी प्रॉपर्टी कोणत्याही दोन बाजूंची बेरीज तिसऱ्या बाजूंपेक्षा मोठी असते। चौथी प्रॉपर्टी मोठ्या कोणासमोरचा मोठ्या कोणासमोरची बाजू मोठी असते। आणि पाचवी प्रॉपर्टी एक्सटेरियर अँगल करणारा इंटेरियर अँगलच्या बेरजे इतका असतो। एक्सटेरियर अँगल इज इक्वल टू सम ऑफ इंटेरियर अपोजिट अँगल। आपल्या पाच प्रॉपर्टी झालेल्या आहेत। आता पुढे आता आपल्याला बघायचं आहे टाईप्स ऑफ ट्रायंगल, टाईप्स ऑफ ट्रायंगल पण बेस अपॉन अँगल, त्रिकोणाचे प्रकार पण बेस अपॉन अँगल। मग पहिला टाईप अक्यूट अँगल ट्रायंगल म्हणजे लघुकोन त्रिकोण। सेकंड राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काटकोन त्रिकोण। आणि तिसरं ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल म्हणजे विशालकोन त्रिकोण। काय बोलतो बा, ट्रायंगलचे टाईप्स डिपेंडिंग अपॉन अँगल। मग पहिला टाईप कुठला बोला अक्यूट अँगल ट्रायंगल, सेकंड कुठला राईट अँगल ट्रायंगल, आणि तिसरं ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल। आपण एक एक घेणार आहोत। पहिला काय बोला अक्यूट अँगल ट्रायंगल म्हणजे लघु कोन त्रिकोण। पहिला टाईप अक्यूट अँगल ट्रायंगल म्हणजे लघु कोन त्रिकोण। मग हा पण 90 पेक्षा कमी, हा पण 90 पेक्षा कमी, हा पण 90 पेक्षा कमी, मग ऑल अँगल्स आर अक्यूट म्हणजे 90 पेक्षा कमी असतील तर त्या ट्रायंगलला म्हणतो आपण अक्यूट अँगल ट्रायंगल। ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोण 90 पेक्षा कमी असतील लेस दॅन 90 म्हणजे अक्यूट असतील त्याला म्हणतो आपण अक्यूट अँगल ट्रायंगल म्हणजे लघु कोण त्रिकोण। काय म्हटलं बा, ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोण 90 पेक्षा कमी असतील म्हणजे अक्यूट असतील त्याला काय म्हणतो आपण अक्यूट अँगल ट्रायंगल। हा झाला पहिला टाईप। हा दुसरा राईट अँगल ट्रायंगल त्याला म्हणतो आपण काटकोन त्रिकोण। मग काटकोन त्रिकोण म्हणजे काय बोला, ज्या त्रिकोणाचा एक कोण 90 असतो राईट अँगल असेल, ज्या त्रिकोणाचा एक कोण राईट अँगल म्हणजे 90 असेल तर त्याला म्हणतो आपण राईट अँगल ट्रायंगल। ज्या त्रिकोणाचा एक कोण 90 असेल इक्वल टू 90 असेल म्हणजे राईट अँगल असेल त्याला म्हणतो राईट अँगल ट्रायंगल। आता तिसरं विश करणार ऑप्ट्यूस अँगल ट्रायंगल, तिसरं काय बोला ऑप्ट्यूस अँगल ट्रायंगल म्हणजे विशाल कोन त्रिकोण। मे ज्या त्रिकोणाचा एक कोन ऑप्ट्यूस असतो म्हणजे 90 पेक्षा मोठा असेल त्याला म्हणतो आपण ऑप्ट्यूस अँगल ट्रायंगल। हा 120 आहे, 110 आहे, 100 पण झाले, 90 पेक्षा मोठा पाहिजे। मग ज्या त्रिकोणाचा एक कोन ऑप्ट्यूस असेल म्हणजे ग्रेटर दॅन 90 असेल, ज्या त्रिकोणाचा एक कोन 90 पेक्षा मोठा असेल त्याला म्हणतो आपण ऑप्ट्यूस अँगल ट्रायंगल। बघा ज्याचे तिन्ही कोन 90 पेक्षा कमी असतात अक्यूट असतात त्याला म्हणतो अक्यूट अँगल ट्रायंगल, ज्याचा एक कोन 90 असेल राईट अँगल असेल त्याला म्हणतो राईट अँगल ट्रायंगल, ज्याचा एक कोन ऑप्ट्यूस असेल म्हणजे 90 पेक्षा मोठा असेल त्याला म्हणतो ऑप्ट्यूस अँगल ट्रायंगल। जर त्रिकोणाची बेस माहिती असेल आणि हाईट माहिती असेल तर फॉर्म्युला एरिया ऑफ ट्रायंगल बरोबर 1/2 बेस इंटू हाईट।
इतना बेस हा बी सी बोलता येईल आणि हाइट का बोलता येईल बोला ए बी बोलता येईल। जर बेस आणि हाइट माहिती असेल तर एरिया ऑफ ट्रायंगल चा फॉर्म्युला 1/2 बेस इंटू हाइट 1/2 पाया इंटू उंची 1/2 का बोला बेस इंटू हाइट। मग या त्रिकोणामध्ये बेस किती आहे बी सी मग हाइट किती आहे बोला ए बी मग फॉर्म्युला का बोला 1/2 बेस म्हणजे बी सी आणि हाइट म्हणजे का बोला ए बी। जर हाइट दिली असेल तर फॉर्म्युला का बोला 1/2 बेस इंटू हाइट एरिया ऑफ ट्रायंगल का बोला 1/2 बेस इंटू हाइट। आता या ट्रायंगल मध्ये जर ही हाइट दिली असेल ही हाइट दिली असेल एच आणि या ट्रायंगल मध्ये ही हाइट दिली असेल आपण डी पॉइंट घेतला ही हाइट घेतली आपण एच। समजा या त्रिकोणामध्ये हाइट दिली असेल एच मग फॉर्म्युला 1/2 बेस बी सी आणि हाइट ए डी। या त्रिकोणामध्ये हाइट दिली असेल ही हाइट दिली असेल तर बेस झाला बी सी आणि हाइट काय बोला आपला ए डी। जर बेस आणि हाइट दिली असेल तर एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू का बोला 1/2 बेस इंटू हाइट। आपण बघतोय आता टाइप्स ऑफ ट्रायंगल पण बेस अपॉन साइड मागे घेतला पण बेस अपॉन अँगल आता घेतलं बेस अपॉन साइड। मग बेस अपॉन साइड ट्रायंगलचे तीन प्रकार पडतात इक्विलॅटरल ट्रायंगल त्याला म्हणतो समभुज त्रिकोण आयसोसील्स ट्रायंगल त्याला म्हणतो समद्विभुज त्रिकोण आणि स्कॅलिन ट्रायंगल त्याला म्हणतो विषमभुज त्रिकोण। पुन्हा बघा बेस अपॉन साइड देर आर थ्री टाइप्स इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे समभुज त्रिकोण आयसोसील्स ट्रायंगल म्हणजे समद्विभुज त्रिकोण आणि स्कॅलिन ट्रायंगल म्हणजे विषमभुज त्रिकोण। आता याचा आपल्याला इक्विलॅटरल ट्रायंगल पहिला काय बोला इक्विलॅटरल ट्रायंगल मग ज्या त्रिकोणाच्या सगळ्या बाजू सारख्या आहेत ही पण बाजू आहे ही पण बाजू आहे आणि ही पण बाजू आहे अशा त्रिकोणाला म्हणतो आपण इक्विलॅटरल ट्रायंगल। ज्या त्रिकोणाच्या ऑल साइड्स आर इक्वल त्याला म्हणतो आपण इक्विलॅटरल ट्रायंगल। मग अशा इक्विलॅटरल ट्रायंगलचा एरिया कसा येईल बोला एरिया बरोबर काय दिलंय √3/4 आणि बाजूचा वर्ग। इक्विलॅटरल ट्रायंगलचा फॉर्म्युला आहे √3/4 इंटू ए स्क्वेअर म्हणजे बाजू वर्ग। पुन्हा बघा इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे सगळ्या बाजू सारख्या आणि त्याचा एरिया बरोबर √3/4 ए स्क्वेअर। आता दुसरा ट्रायंगल आयसोसील्स ट्रायंगल्स आयसोसील्स ट्रायंगल त्याला म्हणतो समद्विभुज त्रिकोण। मग समद्विभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू सारख्या आहेत त्याला म्हणतो आपण आयसोसील ट्रायंगल टू साइड्स आर इक्वल। ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू सारख्या आहेत या दोन बाजू सारख्या आहेत आणि म्हणून याला म्हणतो आयसोसील्स ट्रायंगल। मग अशा त्रिकोणाचा एरिया बरोबर b/4 अशा त्रिकोणाचा एरिया बरोबर b/4 इन रूट मध्ये 4a² - b² पुन्हा बघा काय फॉर्म्युला एरिया बरं का बोला b/4 इन रूट मध्ये 4a² - b² फक्त बी हा बेस पाहिजे बी हा बेस आहे। पुन्हा बघा ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू सारख्या असतात त्याला म्हणतो आपण आयसोसील ट्रायंगल। मग अशा ट्रायंगलचा एरिया बरोबर b/4 इन रूट मध्ये 4a² - b² आता तिसरा टाइप स्कॅलिन ट्रायंगल त्याला म्हणतो विषमभुज त्रिकोण। तिसरा ट्रायंगल स्कॅलिन ट्रायंगल म्हणजे विषमभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू वेगळ्या आहेत ए वेगळी बी वेगळी सी वेगळी ऑल साइड्स आर डिफरंट म्हणजे इक्वल नसतील तर त्याला म्हणतो आपण स्कॅलिन ट्रायंगल। ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू डिफरंट असतात त्याला म्हणतो स्कॅलिन ट्रायंगल म्हणजे विषमभुज त्रिकोण। मग अशा त्रिकोणाचा एरिया कसा करतो एरिया बरोबर इन रूट मध्ये एस कंसामध्ये s - a, s - b आणि s - c हे इन रूट मध्ये आहे। मग विषमभुज त्रिकोणाचा एरिया का बोला एरिया बरोबर इन रूट एस इंटू एस मायनस ए इंटू एस मायनस बी
इंटू का बोला एस माइनस सी एस ला म्हणतो आपण हाफ पेरिमीटर आणि त्याचा फॉर्म्युला आहे ए प्लस बी प्लस सी अपॉन टू. नीट बघा ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू वेगळ्या असतात त्याला म्हणतो आपण स्कॅलिन ट्रायंगल आणि त्याचा एरिया बरोबर रूट मध्ये एस एस मायनस ए एस मायनस बी आणि एस मायनस सी एस ला म्हणतो आपण हाफ पेरिमीटर. मग फॉर्म्युला आहे एसचा ए प्लस बी प्लस सी अपॉन टू याला म्हणतो आपण हाफ पेरिमीटर एस. तो फक्त इथे भरायचा आहे. बा डिपेंडिंग अपॉन बेस देर आर थ्री टाईप इक्विलॅटरल आयसोसिल स्कॅलिन. इक्विलॅटरल बेस सगळ्या बाजू सारख्या मग फॉर्म्युला का बोला एरियाचा रूट थ्री अपॉन फोर बाजू वर्ग ए वर्ग. आयसोसिल म्हणजे दोन बाजू सारख्या मग एरियाचा फॉर्म्युला काय दिला बोला बी बाय फोर इन रूट मध्ये फोर ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. स्कॅलिन म्हणजे तिन्ही बाजू वेगळ्या मग फॉर्म्युला एरिया बरोबर रूट मध्ये काय घेतलं एस एस मायनस ए एस मायनस बी आणि एस मायनस सी पण एसला का म्हणतो आपण हाफ पेरिमीटर आणि एसचा फॉर्म्युला आहे ए प्लस बी प्लस सी अपॉन टू. काय दिलंय ए प्लस बी प्लस सी ला म्हणतो पेरिमीटर अपॉन टू म्हणजे हाफ पेरिमीटर झाला एसची किंमत हाफ पेरिमीटर. इथे आपला हा पॉइंट संपलेला आहे. आपला ट्रायंगल हा पार्ट संपलेला आहे. आपण ट्रायंगल म्हणजे काय बघितलेलं आहे ट्रायंगलचे अँगल वरना प्रकार घेतले आपण अॅक्यूट अँगल ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आणि काय घेतलं आपण ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल आणि ट्रायंगलचे साईड वरना प्रकार घेतले आपण इक्विलॅटरल ट्रायंगल आयसोसिल ट्रायंगल आणि स्कॅलिन ट्रायंगल. इथे आपला पॉइंट संपलेला आहे. आपण इथं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला चांगला वाटला असेल आवडला असेल तुम्हाला उपयोगी असेल तर शेअर करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त मुलांना सांगा जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा होईल. शिकवणं एकदम सुंदर आहे सहज कळणार आहे साध्या भाषेतलं आहे फक्त करायचं आहे तुम्हाला फक्त ऐकायचं आहे रोज फक्त ऐकायचं आहे बरोबर. काही दिवसांमध्ये फरक तुमचा तुम्हाला जाणवेल. हा बेसिक म्हणजे याचा उद्दिष्ट एकच आहे की ज्याचा बेस कमकुवत आहे त्याचा बेस चांगला करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे फक्त तो नीट ऐका बरोबर तुम्हाला तुमच्यामधला फरक कळेल. इथं मी थांबतो पुन्हा आपण भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण रोज व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आता मी इथं थांबतो.